कारवार जिल्ह्यातल्या येलापूर तालुक्यात यूपी राष्ट्रीय महामार्ग 63 अरेबैल घाटात गुल्हापूर लागीच आज पहाटे एका ट्रकाचा भीषण अपघात घडलो आणि या अपघातात 10पेक्षा अधिक जण मृत्यू पावल्याची माहिती समोर येतात. तसेच 16पेक्षा अधिक जण हे गंभीर जखमी असतात अशी माहिती सध्या समोर येली असतात. मिळालेल्या माहितीनुसार हो अपघात असा तो अपघात ट्रक चालकाचे ट्रकावरचे जे नियंत्रण असा ते नियंत्रण सुटल्या कारणान तो पलटी झालो आणि तेका लागून हो भीषण अपघात घडलो. ही ट्रक असा ती हावेरी हांगासरल्यान 40 व्यापारी आणि त्यांचो जो भाजीपाला असा तो भाजीपालो भरून घेऊन कुमटा हांगासर येवपाक लागले. त्या वेळाचेर अरेबैल घाटात येयल्यानंतर चालकाचे नियंत्रण सुटल्या कारणान हो ट्रक असा तो पलटी झालो आणि तेज्यात हे मृत पावले असतात. ह्या मृत पावल्यांका आणि जी जखमी असतात त्यांका सध्या येल्लापूर हांगासरल्या सरकारी आरोग्य केंद्रात दाखल केले असतात. मृतांचो आकडो असा तो वाडपाची शक्यता सध्या वर्तवली जात असतात. पुरवठा खातीर प्रमोद फोंडे.